मेल्या खादेत खादेत तुझ्या डोळ्यात शिरा पडी. तुका काय सांगा आणि पावसात कपडे सुकूनच नाही. मग आमचे काही सुकत तुम्ही ड्रायर मारत असताला, नाही रे. मग इस्त्री करत असताला, अरे नाही, तर मग करताय काय? त्यासाठी डोक्या लागतात डोक्या, कळला मा. म्हणजे करताय तरी काय? चल तू दाखवतोय. या बघ हे या काय तर भारी मरे. भारी मा. मग डोक्या म्हणता भारी हा काय तर. ही टेक्नॉलॉजी भारताच्या बाहेर जाता का म्हणे.